नमस्कार मित्रांनो, मी सागर तुमचं स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये क्लिअर कन्सेप्ट स्टॉक लर्निंग। सगळ्यात पहिलं तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा। आणि आज तुमच्यासाठी परत एकदा घेऊन आलेलो आहे मी बँक निफ्टी आणि निफ्टी ॲनालिसिसचा व्हिडिओ। पुढच्या वीकमध्ये आपण काय एक्सपेक्ट करू शकतो, मंडेला आपण काय ट्रेड घेऊ शकतो, सगळं बघूया आपण चार्ट्सवरती। त्याच्या आधी तुम्हाला सांगतो 24 ऑगस्टला ट्यूसडेपासून मी माझे टेक्निकल ॲनालिसिस ट्रेनिंगचा सेशन सुरू करतोय, जो इव्हनिंगला 8 to 9:30 मी घेत असतो। तर तुम्हाला जर हे सेशन जॉईन करायचे, तुम्हाला जर चार्ट ॲनालिसिस शिकायचं असेल, तुम्हाला जर ह्याच्याबद्दलचे डिटेल्स हवे असतील, खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा। तुम्हाला सगळे डिटेल्स त्या नंबरवरती मी तुम्हाला मेसेज करीन। आणि जर तुम्हाला वाटलं की येस मला ह्यातून बेनिफिट होऊ शकतो, तर तुम्ही डेफिनेटली हा क्लास जॉईन करायला विसरू नका। तर ह्याचे डिटेल्स सगळे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप करा, तुम्हाला तिथे सगळे डिटेल्स मिळून जातील। इथं तुम्ही काय शिकणार आहे तर पूर्णपणे चार्ट्स ॲनालाइज कसे करायचे, कॅन्डल्स ॲनालाइज कसे करायचे, कॅन्डलस्टिक पॅटर्न्स काय असतात, कॅन्डल्समध्ये कॅन्डल्स बघून तुम्ही काय ॲनालाइज करू शकता, कॅन्डलस्टिक पॅटर्न्स कसे ॲनालाइज करू शकता, ह्या सर्व टेक्निकल गोष्टी तुम्हाला ह्या सेशनमध्ये मी शिकवतो। ब्रेकआउट पॅटर्न्स, रिव्हर्सल ट्रेडिंग, ट्रेंड बेस्ड ट्रेडिंग, प्राइस ॲक्शन कसे आयडेंटिफाय करायचं, डिमांड झोन, सप्लाय झोन हे सगळे कसे आयडेंटिफाय करायचं, हे सगळं तुम्ही या क्लासमध्ये शिकणार आहे। तुम्ही मनी मॅनेजमेंट, रिस्क मॅनेजमेंट, सायकोलॉजिकल कंट्रोल कसं असलं पाहिजे, हे सगळं तुम्ही ह्या सेशन्समध्ये शिकणार आहे। तर येस, डेफिनेटली तुम्हाला जर हे शिकायचं असेल तर तुम्ही हे सेशन अटेंड करा। जर इंटरेस्ट असेल तर डेफिनेटली व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला बाकीचे डिटेल्स त्याच्यावरती मी सेंड करीन। तर येस, बघू आपण बँक निफ्टी आणि निफ्टी आता काय म्हणते मंडेसाठी। निफ्टीचा जर डेली चार्ट तुम्ही बघितला तर बँक निफ्टीच्या डेली चार्टमध्ये आपल्याला इथे एक ट्रेंड लाईन होती, ज्याचा मार्केटनी पूर्णपणे आता सपोर्ट घेतलेला आहे। जर तुम्ही एक डे चार्टला ट्रेंड लाईन बघितला तर मार्केटनी त्याचा आता सपोर्ट घेतलेला आहे। मार्केटनी क्लोजिंग आपल्याला कितीला दिलेला आहे, आपल्याला मार्केटनी क्लोजिंग दिलेला आहे 35,000च्या वरती दिलेला आहे, 35,040च्या आसपास। सी, हा एक राऊंड फिगर आहे 35,000। मी तुम्हाला ह्याच्या आधी पण कधीतरी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की 35,000, 36,000, 37,000 हे सगळे सायकोलॉजिकल सपोर्ट लेवल्स आहेत। लक्षात घ्या, सपोर्ट और रेजिस्टन्सचं काम हे सायकोलॉजिकली करतात। बिकॉज राऊंड लेवलला कसं असतंय, ऑप्शन रायटिंग जे आहे ते जास्ती होत असतं, बिकॉज राऊंड लेवलला ऑप्शन रायटर्स ॲक्टिव्ह असतात। सो तो सायकोलॉजिकल एक सपोर्ट और रेजिस्टन्स लेवल। सी, आता मार्केट 35,000च्या वरती क्लोज झाल्यामुळे ह्याचा अर्थ असा आहे की 35,000चा मार्केटनी सपोर्ट घेतलेला आहे। ठीक आहे, जर मार्केट खाली क्लोज झाला असता तर थोडा विकनेस दिसला असता। म्हणजे असं मला म्हणायचं आहे की मार्केट आता इथं सपोर्ट घेतलेला आहे, सो इथं एखादा ग्रीन कॅन्डल उद्या फॉर्म करू शकेल, मंडेला इथं ग्रीन कॅन्डल फॉर्म करू शकेल। ठीक आहे, आधी आपण वीकली बेसिसवर काय आपण ट्रेड घेऊ शकतो ह्याचा एक ॲनालिसिस आधी ठरवू, त्याच्यानंतर डेली बेसिसवर आपण मंडेला काय ट्रेड घ्यायचं हे बघू। तर आता वीकली बेसिसवरती लक्षात घ्या, मार्केट डेली चार्टला ॲटलिस्ट 35,300च्या वरती क्लोज झाला पाहिजे। ठीक आहे, डेली चार्टला 35,300च्या वरती क्लोज झाला पाहिजे, तर मग नेक्स्ट वीकसाठी टार्गेट तुमचं 35,750 to 35,900 पर्यंत आपलं राहू शकतं ह्या मंथ एंडपर्यंतचं। म्हणजे नेक्स्ट एक्सपायरीसाठीचं टार्गेट आपलं काय ठेवू शकतो आपण, की जर मार्केट 35,300 क्रॉस झाला तर आपण 35,750 to 35,900 पर्यंतचं एक्सपायरी एक्सपेक्ट करू शकतो। मार्केट वरती येऊन इथे कुठेतरी क्लोज होईल अख्ख्या वीकमध्ये। इफ नॉट दॅट, जर मार्केट खाली आलं तर लक्षात घ्या, मार्केट जर खाली आलं, मार्केटला खाली यायचं असेल तर लक्षात घ्या 34,850 हा आपल्याला एक इम्पॉर्टंट लेवल राहणार आहे। 35,850 जो लेवल आहे तो इम्पॉर्टंट राहणार आहे। हा जर मार्केटनी डेली चार्टला, लक्षात घ्या डेली चार्ट मी म्हणतोय, डेली चार्टला जर क्लोज केला तर मग तुम्ही 34,500 मार्केटमध्ये एक्सपेक्ट करू शकताय। आणि तोही नाही तर 34,000 सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकेल वीकली एक्सपायरीमध्ये। ठीक आहे, सो लक्षात घ्या, आता मार्केटनी जो रेजिस्टन्स घेतलेला आहे इथून मार्केट वर गेला, एक रेंजमध्ये राहिला। सी, प्रॅक्टिकली मार्केटने वर जायला पाहिजे होतं, ब्रेकआउट एक्सपेक्टेशन मार्केटकडून अपसाईड मुवमेंटची होते, बट येस डाऊनसाईड ब्रेक दिला आहे, तर तो थोडा ब्रेकआउटचा मुवमेंट तुम्हाला देणार आहे। सो आता मुवमेंट तसा चांगला मिळालेला आहे, सो इट कॅन टेक रेजिस्टन्स अँड देन गो डाऊन। पण लक्षात घ्या 300च्या वरती आपल्याला क्लोजिंग मार्केटने देऊ दे, 300च्या वरती डेली चार्टला मार्केट क्लोज करू दे, तर मग तुम्ही अपसाईड मुवमेंट एक्सपेक्ट करू शकताय। बट जर मार्केट ह्याच्या खाली क्लोजिंग द्यायला लागला तर तुम्ही डाऊनसाईडला ह्या जो आपला इथं डिमांड एरिया आहे, हा जो एरिया आहे ह्या इथं 34,000 to 34,200 ह्या रेंजमध्ये मार्केट खाली येऊन परत मग वर जायला ट्राय करू शकतो।
ठीक आहे. तर डेली बेसिसवर असा ॲनालिसिस राहील. पुढच्या वीकली जर तुम्ही पोझिशन घेणार असाल तर वेट करा मंडेला मार्केट कुठं क्लोज करतं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही नेक्स्ट वीकसाठी पोझिशन होल्ड करू शकताय. ठीक आहे. तर आता जर आपण डेली चार्टवर 15 मिनिट्सचा चार्ट बघितला तर काय दिसतंय आपल्याला, तर 15 मिनिट्सचा चार्ट तुम्हाला म्हणलं तसं 35,000ला आत्ता आपण करंट सपोर्टवरती आहे. ठीक आहे. आपण सपोर्टवरती क्लोजिंग दिलेलं आहे. जर मार्केट उद्या फ्लॅट ओपन झाला आणि खाली जायला लागला, लक्षात खाली जर जायला लागला तर 34,950 क्रॉस केला की तुम्ही 34,900चा पी बाय करा. पण लक्षात घ्या 34,850 तुमचा टार्गेट राहणार आहे पहिलं, आणि 34,850च्या खाली जर 15 मिनिट्सचा स्टेन झाला अजून तर मग तुम्ही 34,600 सुद्धा टार्गेट एक्सपेक्ट करू शकताय. 34,500 सुद्धा आपण एक्सपेक्ट करू शकतो. तर लक्षात घ्या फ्लॅट ओपनहून खाली जाऊ दे मार्केटला. सिमिलरली फ्लॅट ओपनहून वरती जायला लागला तर वेट करा, बिकॉज हा जो आहे हा रेजिस्टन्सचं काम करणार आहे 35,300. हा जर ब्रेक झाला तर मग तुम्हाला 35,500 पर्यंतची मुवमेंट मिळू शकते. पण ह्याच्या वरती मार्केटने 15 मिनिट्स क्लोज केला पाहिजे. लक्षात घ्या 15 मिनिट्स क्लोजर मार्केटने दिला पाहिजे तर तुम्ही 35,500 पर्यंत ह्याच्यावरती एक्सपेक्ट करू शकता. ह्या रेंजमध्ये मी सांगेन तुम्हाला ट्रेडिंग करू नका, बिकॉज तुम्हाला तो प्रीमियम मिळणार नाही, ग्रोथ तो मिळणार नाही जो एक्सपेक्टेड तुम्हाला असतो. ठीक आहे. सो लक्षात घ्या जर फ्लॅट ओपनहून खाली झाला तर गुड ट्रेड तुम्हाला मिळेल. फ्लॅट ओपन वरती जायला लागला तर 35,300 पर्यंत तुम्हाला वेट केला पाहिजे. ह्या रेंजमध्ये मी म्हणलं तसं फास्ट ट्रेडर सी बाईंग करून सुद्धा प्रॉफिट काढून घेणार आहेत, बिकॉज इथून वर जेव्हा जायला लागेल एक रेजिस्टन्स मारून परत वर जायला लागला तर तुम्ही इथं सी बाय करून हा टार्गेट ठेवून ट्रेड घेऊ शकताय. बट इट विल बी रिस्की ट्रेड. ठीक आहे. तसंच जर गॅपअप ओपन झाला तर काय केलं पाहिजे, तर बँक निफ्टीमध्ये जर गॅपअप ओपन झाला, ह्या रेंजमध्ये गॅपअप ओपन झाला तर हा रेजिस्टन्सचं काम करणार आहे, मार्केटला खाली पुश मिळणार आहे, तुम्ही पीई बाय करू शकताय. ह्याच्यावरती जर गॅपअप ओपन झाला तर वेट करा कारण की इथं ओपन झाला तर क्वाईट पॉसिबल आहे मार्केट रेजिस्टन्स घेईल आणि परत ह्या रेंजमध्येच, बिकॉज हा एक रेजिस्टन्सचं काम करणार आहे 35,500 खूप मोठं रेजिस्टन्सचं काम करणार आहे. सो इथून जर गॅपअप ह्या रेंजमध्ये गॅपअप ओपन झाला तर मार्केट थोडं वॉलटाईल होऊन जाईल. ठीक आहे. तर ह्याच्या आत गॅपअप ओपन झाला तर मार्केट खाली जाते, रेड कॅन्डल फॉर्म करतोय तर तुम्ही इथून पीई बाय करू शकताय. पण ह्याच्यावरती गॅपअप ओपन झाला तर वेट करा, बिकॉज मार्केट खाली येऊन जर ब्रेक करायला लागला वर साईडला तर तुम्ही सीई बाय करू शकताय. मग तुमचं 35,500 टार्गेट राहू शकतं. सिमिलरली जर गॅप डाऊन ओपन झाला तर वन्स अगेन मार्केट वॉलटाईल होईल. काल पण मी तुम्हाला ट्रेड सांगितलेलं होतं की गॅप डाऊन ओपन झाला, मार्केट वर जाऊन खाली जातोय, ब्रेक करतोय तर तुम्ही पीई बाय करू शकता आणि डेफिनेटली तुम्हाला तसं टार्गेट मिळालेलं आहे. इथून वरती गेला मार्केट खाली यायला लागला, तुम्ही इथं पीई बाय केला असेल तर तुम्हाला टार्गेट मिळालं. डेफिनेटली मोठं मुवमेंट नाही मिळाला, बट येस जे मी म्हणतो 20-30 पॉईंट्स बुक करा, प्रॉफिट एन्जॉय करा, ते तुम्हाला डेफिनेटली तर मिळालेलं आहे. मी अवेलेबल नव्हतो सॅटर्डेला फ्रायडेला ट्रेडिंगला, सो मी ट्रेड करू शकलो नाही. ॲक्च्युली खरं सांगायचं तर मी तुम्हाला म्हणलं त्याच्या आदल्या दिवशी एक्सपायरीला थोडा लॉस झाला माझा 23,000चा. सो मी सायकोलॉजिकली असं कन्सिडर करतो की तो लॉस अनएक्सपेक्टेडली जास्ती झाला तर तो माझ्या सायकोलॉजीवर इफेक्ट करतो. सो मी ॲक्च्युली इग्नोर केलं नेक्स्ट डे ट्रेडिंग करण्यासाठी. ॲक्च्युली मी त्या दिवशी मी म्हणलं आज ट्रेडिंग नाही करायचं, बिकॉज काय असतं हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, ही शिकण्याची गोष्ट आहे की सायकोलॉजी तुम्हाला इफेक्ट करते एक्स्ट्रा लॉस करायचा. त्या दिवशीचा लॉस रिकवर करण्यासाठी मी ह्या दिवशी नेक्स्ट डे ट्रेड केला तर तो लॉस तर रिकवर होत नसतो, बट आपण ॲडिशनल लॉस करत असतो, बिकॉज आपलं टार्गेट आपण क्वांटिटी वाढवतो, आपण इथंच ठरवतो की तो लॉस कव्हर करायचा. असं कधी होत नसते, लक्षात घ्या. एखाद्या दिवशी मोठा लॉस झाला तर तुम्ही नेक्स्ट डे ट्रेड न केलेलं सगळ्यात बेस्ट, रेस्ट घ्या, एक दिवस ब्रेक द्या, स्वतःला ब्रेक द्या, मार्केटला ब्रेक द्या. सो मी फ्रायडेला अवेलेबल नव्हतो ट्रेडिंगसाठी, मी ट्रेडिंग नव्हतो, मी ऑफिसच्या कामांमध्ये बिझी राहिलो. डिस्टर्बन्स 2 मिनिट डिस्टर्बन्स होता, तर त्यामुळे मी ट्रेड नाही केलं. हे तुम्ही पण लक्षात घ्या, ही सायकोलॉजिकल इफेक्ट आहे, तुमच्यावर पण ह्याचा इफेक्ट झालेला असेल. एका दिवशी तुम्ही मोठा प्रॉफिट केला, नेक्स्ट डे तुम्ही मोठा लॉस करून बसता, कारण की नेक्स्ट डे पण तुम्ही तो प्रॉफिट एक्सपेक्ट करता. ठीक आहे. असं होत नसते. एक दिवशी मोठा प्रॉफिट मिळाला, नेक्स्ट डे छोटा प्रॉफिट घ्या. येस, ॲक्च्युली एव्हरीडे एक्सपेक्ट छोटा प्रॉफिट, एकाच दिवशी मोठा प्रॉफिट मिळून जातो. तुम्ही एव्हरीडे मोठा प्रॉफिट एक्सपेक्ट केला तर कधीच तुम्हाला मोठा प्रॉफिट मिळत नाही. तर लक्षात हे ठेवण्याची गोष्ट आहे. आणि एका दिवशी मोठा लॉस झाला तर माइंड शांत करण्यासाठी नेक्स्ट डे रेस्ट नाही घ्यायचं. मी माझं सायकोलॉजिकल पॉईंट्स आहे, एकाच दिवशी मोठा प्रॉफिट झाला मी नेक्स्ट डे ट्रेड नाही करत, एका दिवशी मोठा लॉस झाला मी नेक्स्ट डे ट्रेड नाही करत, बिकॉज दॅट इज वॉट यू हॅव टू कंट्रोल. हे खूप इम्पॉर्टंट आहे. मार्केटमधून पैसे घरी घेऊन जायचं असेल तर प्रॉफिट लॉस होत राहणार आहे, पण सायकोलॉजिकली तुम्ही स्वतःला जेव्हा कंट्रोल करायला शिकाल तेव्हाच तुम्ही मार्केटमधून
प्रॉफिट पैसे घरी घेऊन जाऊ शकताय. ठीक आहे. तर हे झालं उद्यासाठीचे ॲनालिसिस. तर उद्या मला असं दिसतंय की मार्केट गॅप अप ओपनिंग देईल. ठीक आहे, मला असं वाटतंय की मार्केट गॅप अप ओपनिंग देईल. तर गॅप अप ओपनिंग दिला तर मी सांगितलं तसं ह्याच्या आत दिला तर त्याप्रमाणे ट्रेड घ्या. ह्याच्यावरती ट्रेड गेला, ह्याच्यावरती गॅप अप ओपनिंग दिला तर थोडा वेट करून मार्केटमध्ये एक ट्रेंड बघा, प्राइस ॲक्शन आयडेंटिफाय करा आणि मग ट्रेड घ्या. मला ट्रेड मिळाला तर तुम्हाला मी डेफिनेटली ट्रेड देईन. मी मंडेला अवेलेबल आहे, आय थिंक ट्यूजडेला मी नसणार आहे. ठीक आहे. तर हे झालं निफ्टीचे ॲनालिसिस. बँक निफ्टी काय म्हणते आपण बघू 1 मिनिटामध्ये. आपण बघितली. आता आपण निफ्टी बघू डे चार्टला काय म्हणते. तर निफ्टी जर बघितलं तर इथली जी ट्रेंड लाईन होती ती ब्रेक करून खाली आलेली आहे. पण तुम्ही जर बघितलं प्रॉपरली तर निफ्टीनी एक ग्रीन कॅन्डल फॉर्म केला आहे. जो आपला सपोर्ट लेवल मी तुम्हाला सांगितलेला होता की ही एक सपोर्ट लेवल राहणार आहे आणि हा ब्रेक झाला तर 16,200 पर्यंत सुद्धा मार्केट येऊ शकतं हे आपण सांगितलं. तर इथून सपोर्ट घेऊन मार्केटनी परत अपसाईड मुवमेंट दाखवून क्लोजिंग दिलेलं आहे. सो डिपेंडिंग अपॉन दिस मार्केटने निफ्टीमध्ये पॉझिटिव्हनेस दाखवला आहे. तसाच तुम्हाला बँक निफ्टीमध्ये पॉझिटिव्हनेस दिसू शकतो. बँक निफ्टी तुम्हाला अपसाईड मुवमेंट देऊ शकतो, गॅप अप ओपनिंग देऊ शकतो. आता येस, निफ्टीमध्ये पण लक्षात घ्या, इथून मार्केट जाऊन परत ही लाईन जी आहे, जी ट्रेंड लाईन आहे, ही रेजिस्टन्सचं काम करणार आहे. सो 16,600 580 to 600 हे एक आता रेजिस्टन्सचं काम करणार आहे. ठीक आहे. इथं मार्केट गेला तर इथून रेजिस्ट करणार आहे. मग मार्केटला वर जायचं असेल तर मार्केट वर जाणार आहे. तसंच जर मार्केट फ्लॅट ओपन होऊन खाली आला तर परत हा सपोर्टचं काम करणार आहे. पण लक्षात मोठी ठेवण्याची गोष्ट काय आहे, तर जर मार्केटने 16,400च्या खाली 5 मिनिट्स क्लोजिंग दिला तर तुम्हाला 16,200 बघायला मिळू शकतं डाऊन साईडला. बँक निफ्टी आणि निफ्टी जर ठरवलं खाली जायचं आहे तर दोन्ही एकत्र खाली येतील आणि हे तुम्हाला 16,200 सुद्धा इथं बघायला मिळू शकेल. तर येस, डेली चार्टला तुम्हाला ह्याच्या खालती मार्केटनी क्लोजिंग दिलं तर तुम्ही नेक्स्ट वीकचं टार्गेट 16,200 16,150 पर्यंत तुम्ही ठेवू शकताय. ठीक आहे. तसंच अपसाईड मुवमेंटसाठी तुम्हाला एक्सपेक्टेड आहे 16,600 क्रॉस करू दे मार्केटला. हा एकदा लेवल क्रॉस झाला की मग हा रेजिस्टन्स राहून इथून ब्रेक करून मार्केट वर जाऊ शकतो. सो वीकली बेसिसवर जर तुम्ही विचार केला तर ह्याच्या खाली मार्केटने क्लोजिंग देऊ दे डे चार्टला तर तुम्हाला हा 16,200 बघायला मिळू शकेल. सिमिलरली तुम्हाला जर अपसाईड मुवमेंट एक्सपेक्टेड असेल तर 16,600च्या वरती क्लोजिंग मिळायला पाहिजे आपल्याला डेली चार्टला. मग तुम्ही नेक्स्ट वीकमध्ये अपसाईड मुवमेंट एक्सपेक्ट करू शकताय निफ्टीमध्ये. तर 15 मिनिट्सचा चार्ट बघू आपण. उद्या ट्रेड काय करू शकतो आपण निफ्टीमध्ये. जर तुम्ही बघितला निफ्टी पूर्णपणे एका रेंजमध्ये राहिला, बट निफ्टीनी एक ग्रीन कॅन्डल फॉर्म केला. वाय? बिकॉज इथून ओपन झाला आणि क्लोजिंग होताना तो इथं क्लोज झालेला आहे. सो एक तुम्हाला साईडवेज मुवमेंट बघून आणि मार्केटमध्ये तो तुम्हाला साईडवेज मुवमेंट दिला आहे आणि एका रेंजमध्ये राहिलेला आहे. तर आता तुम्ही निफ्टीमध्ये काय एक्सपेक्ट करू शकता. जर निफ्टी फ्लॅट ओपन झाला आणि कंटिन्यू अपसाईड मुवमेंट द्यायला लागला तर लक्षात घ्या, ही जी लेवल आहे ही जी लेवल आहे 16,515 510 पकडून चला, ही जी रेंज आहे ह्याच्यावर मार्केट जर गेला तर तुम्ही 16,520चा सी बाय करू शकता. लक्षात घ्या, 550चा सी बाय करू शकताय. हा बाय केला तर तुमचं फर्स्ट टार्गेट राहणार आहे 16,560. हा टार्गेट फर्स्ट राहणार आहे. त्याच्यानंतर इथं मार्केट रेजिस्टन्स घेणार आहे. लक्षात घ्या, इथंपर्यंत मार्केट तुम्हाला मुवमेंट देऊ शकतो जर फ्लॅट ओपन होऊन वरती आला तर. तसंच फ्लॅट ओपन होऊन खालती गेला आणि 16,400च्या खाली 5 मिनिट्स सस्टेन झाला तर तुम्ही 16,350 आणि 16,300 टार्गेट एक्सपेक्ट करू शकताय डेली बेसिसवरती मंडेसाठी. तर हे टार्गेट तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय मंडेसाठी. लक्षात घ्या, ही रेंज आता मार्केटने ब्रेक ज्या साईडला करेल तुम्हाला त्या साईडला 50 पॉईंट्स ॲटलिस्ट मुवमेंट मिळणार आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही निफ्टीमध्ये ट्रेड घेऊ शकता. आणि निफ्टीसाठी पण तुम्हाला आता जर पॉझिटिव्ह पाहिजे असेल तर ही लेवल 16,600च्या वरती डेली चार्टला क्लोजिंग दिला पाहिजे. त्याच्यामधनं मग तुम्ही पुढे एक्सपेक्ट करू शकताय अपसाईड मुवमेंट. तर हे राहिले निफ्टी बँक निफ्टी ॲनालिसिसचे हे राहिले निफ्टी बँक निफ्टीचे ॲनालिसिस नेक्स्ट वीकसाठी. ऑगस्टच्या लास्ट वीकसाठीचे आपले ॲनालिसिस हे राहणार आहेत. तर डेफिनेटली आपले जसे ॲनालिसिस आहेत त्याप्रमाणे तुम्हाला ट्रेड मिळत असेल तर तुम्ही डेफिनेटली ट्रेड घ्या. आणि तुम्हाला माझा प्रीमियम ग्रुप व्हॉट्सअपचा जॉईन करायचा असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन लिंकमधून तुम्ही कोणतेही डीमॅट अकाउंट ओपन करू शकताय आणि तुमची अकाउंट डिटेल्स मला खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप करा. तुम्हाला मी लगेच माझ्या ग्रुपमध्ये ॲड करेन. तसंच तुम्ही टेलिग्राम चॅनल फ्री ऑफ कॉस्ट जॉईन करू शकता. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता जिथं मी
असले एव्हरी एक्सपायरीला चांगले ट्रेड मिळतात ते मी तिथं पोस्ट करत असतो. तसंच इन ट्रेड मला मिळत असतील ते मी तिथं पोस्ट करत असतो. तर येस, डेफिनेटली माझे ॲनालिसिस आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसंच आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून माझे पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.